निप्पाणी येथे सामाजिक न्याय परिषद व क्रांतिरथ वाहन प्रदान कार्यक्रमाचे आयोजन. स्वागत अध्यक्ष युवा नेते उत्तम पाटील यांची माध्यमांना माहिती. संपूर्ण निप्पाणी तालुक्यासह बेळगाव जिल्ह्यात गेल्या 30 वर्षांपासून दलित चळवळ जिवंत ठेवून समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी व प्रसंगी रस्त्यावरची लढाई स्वाभिमानाने लढून समाजाला न्यायाबरोबर सन्मान मिळवून देण्यासाठी अग्रेसर असलेले दलित क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष अशोक कुमार असुदे यांच्या सामाजिक संघर्षाला बळ देण्यासाठी जिल्ह्याचे नेते माजी पाटबंधारे मंत्री आमदार रमेश जारकीहोळी हे इनोवा क्रिस्टा ही चारचाकी गाडी क्रांतिरथ प्रदान करीत आहेत. कार्यक्रमाचे औचित्य साधून माननीय अशोक कुमार असुदे साहेबांचा गौरव समारंभ व सामाजिक न्याय परिषदचे आयोजन करण्यात आल्याची माहिती. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष व निप्पाणी मतदारसंघाचे युवा नेते उत्तम पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली. प्रारंभी सामाजिक कार्यकर्ते मोहन गस्ते यांनी स्वागत केले. पुढे बोलताना उत्तम पाटील म्हणाले, शोषितांच्या पीडितांच्या दलितांच्या हक्कासाठी लढणारा बहुजन नायक म्हणून अशोक कुमार असुदे संपूर्ण बेळगाव जिल्ह्यात परिचित आहेत. कार्यक्रमाचे उद्घाटक जिल्ह्याचे नेते माजी मंत्री रमेश जारकीहोळी उपस्थित राहणार असून कार्यक्रमाचे अध्यक्ष दक्षिण भारत जैन समाजाचे अध्यक्ष रावसाहेब पाटील हे असणार आहेत. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून विधान परिषद सदस्य लखन जारकीहोळी, कागवाडचे आमदार श्रीमंत पाटील, अथणीचे आमदार रमेश कुमटहाळी, माजी विधान परिषद सदस्य विवेकराव पाटील, माजी आमदार सुभाष जोशी, माजी आमदार श्यामराव घाटगे, दलित नेते डॉक्टर श्रीकांत वराळे, ॲडव्होकेट अविनाश कट्टी यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. यावेळी होणाऱ्या सामाजिक न्याय परिषदेत ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर अच्युत माने हे मार्गदर्शन करणार असून या परिषदेत सुमारे 10 ते 15 हजार कार्यकर्ते नागरिकांची उपस्थिती राहणार आहे. ही परिषद यशस्वी करण्यासाठी दलित समाजाबरोबर बहुजन समाजाने सहभागी व्हावे असे आवाहन स्वागत कमिटी अध्यक्ष युवा नेते उत्तम पाटील यांनी केले आहे. 22 तारखेला सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी गेल्या 3 दशकापासून आपल्या कार्याचा सामाजिक कार्याचा त्याचबरोबरीनं दलित असून देत बहुजन समाज असून देत या सगळ्या समाजावरती एक आपल्या वेगळ्या शैलीने आणि आपल्या कर्तृत्वावर ज्यांनी आपलं स्वतःचं नेतृत्व या भागामध्ये निर्माण केले ते दलित क्रांती सेनेचे अध्यक्ष आमचे मित्र अशोक कुमार असुदे यांनी अनेक वर्षे केलेल्या कार्याचा दखल म्हणावं किंवा त्याचा आढावा घेऊन आदरणीय राज्याचे नेते आणि बेळगाव जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि कर्नाटक राज्याचे माजी पाटबंधारे मंत्री आदरणीय रमेशांना जारकीहोळी यांनी त्यांना एक वाहन प्रदान करायचं एक अनेक दिवसांपासून त्यांच्या मनामध्ये इच्छा होती की अशोक असुदे हे जे कार्य करत असताना त्यांना ज्या अडचणी होत्या जेणेकरून त्यांना संपूर्ण फक्त अशोक कुमार असुदे हे निप्पाणीपुरते सीमित नसून संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचा एक जाळं त्यांचं कार्यकर्त्यांचं असून ते त्यांच्या लोकांचं एक जाळं संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांनी हे केलेलं आहे. त्यामुळं त्यांना जी अडचण होती ती अडचण लक्षात घेऊन आदरणीय रमेशांना जारकीहोळींनी त्यांना एक गाडी प्रदान करायचं त्यांच्या मनामध्ये फार दिवसांपासून एक इच्छा होती आणि ते कार्यक्रम उद्या 22 तारखेला निप्पाणी येथे होत आहे. आणि अशा या सामान्य कार्यकर्त्याचं कार्यकौतुक होणं गरजेचं होतं. अनेक जणांनी अशोक कुमार असुदेंचं या ठिकाणी मी बोललं तर चुकीचं होणार परंतु त्यांच्या कार्याचं दखल आजपर्यंत कोणी म्हणावं तसं घेतलं नव्हतं. अनेक नेते अनेक लोक त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये भेटले परंतु त्यांच्या कार्याचं कौतुक असून दे अथवा त्यांच्या कार्याचा जो योग्य गौरव त्या ठिकाणी व्हायला पाहिजे होता ते आज रमेशांना जारकीहोळींच्या माध्यमातून होत आहे. मी सर्वप्रथम रमेशांना जारकीहोळींचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की अशा या व्यक्तीला आपण गाडी प्रदान या ठिकाणी करून त्यांचा गौरव करण्यात येत आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या जिल्ह्याचे विधान परिषद सदस्य आदरणीय लखन जारकीहोळी त्यासोबत या कार्यक्रमाचे संपूर्ण कार्यक्रमाचा अध्यक्ष दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष आणि सहकाररत्न रावसाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचबरोबरीनं अथणीचे आमदार महेश कुंटोळी त्याचबरोबर कागवाडचे आमदार श्रीमंत पाटील
यावेळी रॉटरी अध्यक्ष दिलीप पटाडे, नगरसेवक रवींद्र शिंदे, गोपाळ नाईक, प्राध्यापक शरद कांबळे, अजय माने, संजय माने, मुकेश कदम, मोहन घस्ते, विलास यादगोडे, राजू कांबळे, बाबूराव माने, संतकुमार मधाळे, सचिन हेगडे, किसन दावणे, रमेश मधाळे, अजित पोळ, संजय कांबळे, रवींद्र श्रीखंडे, सुनील कांबळे, विनोद शास्त्री, विश्वास माळी, बबन भोसले, बजरंग शिंगे, श्रावण चौगुले, कपिल कांबळे, विजय कांबळे, आरिस सनदी, अनिल नाईक यांच्यासह गौरव कमिटीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आभार सुनील कांबळे यांनी मानले.